Hello friends, welcome to my Vikas Art Master YouTube channel. आज मी तुम्हाला वसई कोळीवाडा येथे राहणाऱ्या श्री किरण मोरक्या यांच्या बोटीवर काढलेल्या पेंटिंग्स दाखवणार आहे. या पेंटिंग्स मी कशा प्रकारे काढल्या हे मी स्टेप बाय स्टेप एक एक करून संपूर्णपणे आज एक पेंटिंग करून दाखवणार आहे आणि नंतर पुढच्या पेंटिंग पुढील व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्याही व्हिडिओ तुम्ही जरूर पहा. आजची बोट पेंटिंग तुम्हाला आवडली असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ते तुमच्यासाठी संपूर्णपणे अगदी फ्री आहे व बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर बघायला मिळतील. थँक्यू.
आजची बोट पेंटिंग तुम्हाला आवडली असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. थँक्यू.